डोळ्यात येतं लाईट. नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. पटापट लाईव्हला सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, कमेंट करा, पटापट कमेंट करा सर्वांनी. तेरे लिए दिल अपना लाए, सोचे सोचे जानम हम तेरे लिए क्यों आए. मंडळी लवकरात लवकर कमेंट करा, कुठून आहात नक्की सांगा, लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे. शिमगा संपलाय कोकणात. हाय सूरज दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सूरज दादा कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामींची पालकी निघाली. अक्कलकोट स्वामींची पालकी निघाली. पालखीत शोभते योगी राज माऊली. प्रेमाची सावली दत्ता दिगंबराया हो, स्वामी मला भेट द्या हो. सूरज दादा म्हणताय ताई झालं का जेवण? दादा जेवणाचा कंटाळा आलाय, सो मी आज सँडविच बनवते. कंटाळा आला तेच आमटी भात चपाती भाकरी खाऊन, सो आज मी बनवते सँडविच. आज मुलं पण घरी आहेत, थोडंसं स्पायसी जरासं असं, कारण आम्ही नॉनव्हेज सध्या खात नाही आहोत. टाइम आहे आम्हाला नॉनव्हेज खायला. पटापट कमेंट करा सर्वांनी. कोकणची प्रीती आहे या चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. देखो देखो जानम हम तेरे लिए लाए. शंतनू, प्रीतिया कुठे आहे? हॅलो शंतनू, स्वागत आहे तुझं. डीपी भारी आहे रे तुझा शंतनू. तुम्ही तर कोकणात राहताना फिल्टर काय लावला आहे मग? म्हणजे काय? प्रत्येक जण फिल्टर लावतं यार. हा फिल्टर, मी कोकणातली आहे पण मिस्टरांचा जॉब आहे जम्मू काश्मीरला, सो आम्ही जम्मू काश्मीरला आहोत. हाय संजू बाबा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात? हाय शंतनू, कोकणातला आहेस का तू? अमित यादव म्हणते नाच करते का? मी नाही कोणाचा नाद करत, मला फक्त कोकणातला नाद आहे, कोकणचा नाद. उकारा तुकारा. हा लाईक करू का? हा तुम्हाला वाटेल तर करा. शरद माडवी, हाय हाय शरद दादा, नमस्कार, स्वागत आहे. कुठून आहात शरद दादा? यमुना डुकरे म्हणतायत जय हरिताई. हाय यमुना ताई, नमस्कार, कुठून आहात? स्वागत आहे तुमचं. सूरज दादा ताई भाऊजी काय काम करतात? ते आर्मी मध्ये आहेत, म्हणून आम्ही एवढ्या लांब आहोत तिकडं. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी.
सुशील दादा, शंतनू दादा म्हणताय कोकणमध्ये तर नॅचरल आहे, म्हणजे तिकडे पाणी तर छान असेल, मग फिल्टर का लावला आहे असं विचारते. ओके, हो तेच दादा म्हणते, मी जम्मू काश्मीरला आहे. मी कोकणातली आहे, माझं घर माहेर सासर कोकणच आहे, पण मिस्टरांच्या जॉबसाठी आम्ही इकडे राहतोय जम्मूला, त्यामुळे इकडे तर फिल्टरची गरज असते, पाणी असंच नाही पिऊ शकत. तुम्ही कुठून आहात शंतनू? तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. यमुना ताई म्हणते ताई कुठे राहतात? जम्मू काश्मीरला, पण मी आहे कोकणातली. दिलीप दादा म्हणताय जय श्रीराम. जय श्रीराम दिलीप दादा, कुठून आहात तुम्ही? प्रकाश म्हणतायत मासे खातात का? हा, मासे तर खातोच आम्ही. आम्ही कोकणातली माणसं, मासे न खाल्ल्याशिवाय राहू कशी? प्लीज सर्वांनी लाईक करा, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. वैशाली ताई म्हणते ताई खूप छान दिसतेस तू, तुझं नाव काय? वैशाली ताई, मी प्रीतिया आहे, कोकणची प्रीतिया असं आहे माझं चॅनलचं नाव. तुम्ही कुठून आहात वैशाली ताई? विसाली ताई. गुरुदास पाटील म्हणते ताई राधे राधे जी. राधे राधे गुरुदास दादा, राधे राधे. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी. विसाली म्हणते ताई तू माझी मैत्रीण बनते काय? हा, बनते की. विसाली म्हणते तू माझी मैत्रीण बनते काय? हो हो विसाली, मी बनते की. विसाली म्हणते ताई तू जेवली? ताई तू छान दिसते, जेवली काय ताई तू? नाही, आता जेवण बनवते, या जेवायला विसाली ताई. सुशील दादा म्हणते माझी कमेंट इग्नोर. सॉरी कुठे गेली? सॉरी, कोकणची माणसं साधी होळी. हाय सुशील, नमस्कार, कसा आहेस तू? स्वागत आहे तुझं, खूप दिवसांनी आलास लाईव्हला. अरे ती वरती गेली ना, त्यामुळे मला. दिलीप दादा म्हणताय जय श्रीराम. जय श्रीराम दिलीप दादा, नमस्कार, स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सुशील दादा म्हणते माझी कमेंट इग्नोर का करत आहे? हो नाही हो. दिलीप दादा म्हणते संभाजीनगरवरून. ओके, संभाजीनगरवरून आहात का? स्वागत आहे खूप खूप. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची प्रीतिया, आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत. टुरिस्ट प्लेस देखील आहेत. सध्या मी जम्मूला आहे, तर इकडचे टुरिस्ट प्लेस आहे. यमुना ताई म्हणते ताई मी शिवजन्मभूमी जुन्नरला राहते. वा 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 ताई, खरंच खूप छान ठिकाणाहून आहात तुम्ही. खूप मस्त ताई, खरंच बरं वाटलं. गोविंद दादा नमस्कार. राम राम मंडळी, कसे आहात? विसालीत म्हणते मी दादरला राहते ताई, माझी नाव दीपाली आहे. हाय दीपाली, दादरला राहता का? कालच माझ्या बहिणीकडनं मी ऐकलं की दादरचा बाजार बंद झाला. मला आवडतो दादरचा बाजार. शरद दादा म्हणते ताई आम्ही येवला नाशिकहून आहोत. ओके, येवल्याची पैठणी आहे ना फेमस दादा, शरद दादा. आणि मी कोकणातली आहे. कोकणात कोणाला यायचं असेल तर नक्की यावा, कोकण आपलंच असा. नक्की या कोकणात, ज्यांना ज्यांना यायचंय ना, मे मध्ये किंवा जून मध्ये फिरायला या. मी पण जाणार आहे मे मध्ये फिरायला. सुशील दादा म्हणते मी खूप क्यूट आहे, तुम्ही सांगा. तुझं बाळ कसं आहे रे? नक्की सांग. माझा भाचा कसा आहे नक्की सांग. सूरज दादा म्हणते ताई नंतर लाईव्हला येतो, सध्या ड्युटीवर आहे. ओके सूरज दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, पटापटा लाईक करा चॅनलला. दीपाली ताई म्हणते डीजे माझ्या भावाची आयडी आहे, माझं नाव दीपाली आहे. ओके, ही भावाची आयडी आहे का आणि तुमचं नाव दीपाली आहे? ओके दीपाली. दीपाली म्हणते दीदी तुझं लग्न झालं काय? हो ग, झालं, म्हणून तर किचन मध्ये दिसते मी. रवी कुमार मध्ये देवगड हापूस तयार झाले. हो का? आम्हाला पण पाठवून द्या देवगड हापूस. प्लीज सर्वांनी लाईक करा. यमुना ताई म्हणते ताई मी जुन्नरची असले तरी मला कोकण खूप आवडतं. हो का ताई? नक्की या, मग नक्की या, मला आवडेल तुम्ही आलात तर कोकणात. उद्धव काय म्हणतात? हाय हाय उद्धव दादा, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि लाईक करत राहा पटकन. 10 लाईक्स होऊन जाऊ दे सर्वांचे. कार्तिक्स गेमिंग सबस्क्राईब करा.
येस, करा करा, सर्वांनी सबस्क्राईब करा. कार्तिक दादा तूही कर मला सबस्क्राईब. निलेश म्हणते फ्रॉम देवरुख कोकण. ओ माय गॉड, निलेश भाई नमस्कार. कसे आहेस रे भावा तू? कसं आहे देवरुखला वातावरण? गरमी होत असेल ना आता कोकणात? लय भारी. बरं बघ बघ कशी कोकणातली माणसं येत आहेत आपल्या लाईव्हला. लय भारी. रायफल्स सूर्याकुमार, मी पण मुलगी बघतोय लग्नासाठी. अरे यार क्या करताय तुम्ही? मला मी काय वर वधू सूचक मंडळ नाही स्थापन केलंय पोरांनो. शैलेश दादा म्हणते मी कोकण मध्ये राहतो. कुठून कोकण मध्ये? मी सिंधुदुर्गाची आहे दादा. शैलेश दादा तुम्ही कुठले आहात? संकेत जाधव मध्ये ताई जेवण झालं का? हाय संकेत दादा नमस्कार. कसे आहात तुम्ही? जेवण चालू आहे, बनवते. रवी कुमार दादा मध्ये देवगडात येवा. येतोय आता. परीक्षा झाली की मी घरा कलटी मारतलय. परीक्षा झाली का घरा का जेवचा? आंब्याची पेटी माका तर खाऊकच गावनत नाही हो. काय सांगतलाय? सुशील दादा म्हणते बाळ छान एकदम मस्ती खोर सेम आत्यासारखं. ओ माय गॉड, मस्तीखोर असलंच पाहिजे यार. काय करायचं शांत राहून. नाना चौधरी म्हणते मी जळगाव इथून, जिल्हा महाराष्ट्र. हाय नाना दादा नमस्कार. स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणात यायचं असेल तर नक्की मला सांगा. आणि खूप खूप स्वागत आहे. जळगावला गरमी वगैरे आहे का? उद्धव दादा म्हणतायत राधे राधे. हाय उद्धव दादा, राधे राधे. कसे आहात तुम्ही? राधाकृष्ण म्हणतायत हाय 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 राधाकिशन नमस्कार. स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, पटापट लाईक करा चॅनलला. 20 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. राम गावडे म्हणताय छत्रपती शिवाजी महाराज की जय. राम दादा नमस्कार. जय महाराष्ट्र. कुठून आहात दादा तुम्ही? अविराज डोईफोडे म्हणतायत आम्ही आहोत सातारकर क्रांतिकारी. जय भीम ताई साहेब. लाईक नंबर 8. अविराज दादा जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. खूप दिवसांनी लाईव्हला आलात. शिवाजी शिंदे हाय नमस्कार. शिवाजी दादा नमस्कार. स्वागत आहे. सर्वांनी प्लीज पटापट लाईक करा चॅनलला. प्रथम पार्थ हाय पार्थ नमस्कार. कसे आहात तुम्ही? कुठून आहात हे प्रत्येकाने मला प्लीज सांगा, म्हणजे आपल्याला बोलायला पण बरं पडेल. तुम्ही कुठून आहात नक्की मला कमेंट करून सांगा. शिवाजी दादा मला पण लग्नासाठी मुलगी बघा. मी पण बिना लग्नाचं आहे. भगवान मैं अब क्या बताऊ. काय हो दादा, काय पण नुसतं. मी कुठून बघू सगळ्यांसाठी पोरगी? हा रामदादा मध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांनी बोला. शैलेश दादा म्हणताय बी देवगड. ओके शैलेश दादा देवगडचे आहात का? वा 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 लय भारी. मग काय आंबे बिंबे काढलास की नाही? निलेश बोलतोय कोकणातल्या माणसांना दिलसे सपोर्ट. थँक्यू निलेश दादा. थँक्यू सो मच. खरंच बरं वाटतं यार तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला तर. नक्की करा मला सपोर्ट. आवडतंय की आपल्या माणसाने आपल्याला सपोर्ट करताय हे बघून खरंच खूप बरं वाटतंय. संकेत गोडबोले म्हणते ताई जेवण केलं का? दादा चालू आहे. आज ना कंटाळा असं ते भात भाजी खायचा. तर आज आहे सॅटरडे, सो मुलं पण घरी आहेत, तर म्हटलं दुपारसाठी आज सँडविचच बनवू. कधीतरी चालते सँडविच है ना. नवनाथ दादा म्हणतात हाय हाय नवनाथ दादा नमस्कार. रमेश शिंदे म्हणते नवनाथ दादा हाय म्हणतात. रमेश शिंदे कधी येशील साताऱ्याला? साताऱ्याला दादा यायचं आहे, पण बघू कधी वेळ भेटतोय साताऱ्याला यायचं. मैत्रिणी खूप आहेत माझ्या सातारच्या. किशोर मस्के म्हणतात हाय हाय नमस्कार किशोर दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. लाईक वाढू दे.
लाईक करा पटापट सर्वांनी. रामदादा म्हणताय छत्रपती शिवाजी महाराज की जय. सुशील दादा म्हणताय ये ना नामकरण आहे आता त्याचं. कधी आहे नामकरण? नक्की येते. शिवाजी प्रतिष्ठान. रामदादा म्हणताय सिंधुदुर्ग मालवण. अरे बापरे, मालवणचे असाय का तुम्ही? वा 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 वा. मी सिंधुदुर्गातलाच असेल. उडा. रजनी म्हणते मी गडचिरोली. हाय रजनी, कशी आहेस तू? स्वागत आहे कोकणची प्रीती आहे या चॅनल मध्ये. खूप खूप स्वागत आहे रजनी. गडचिरोलीची आहेस का तू? लय भारी. सिद्धार्थ दादा म्हणतायत हाय हाय सिद्धार्थ दादा. शिवाजी दादा म्हणतायत MH38 हिंगोलीकर. वा वा वा, लय भारी. आज काय कोकणातलीच माणसं पधारली आहेत लाईव्हला. लय भारी वाटतंय. रवी अर्गदे मी संभाजीनगरचा. वा वा, संभाजीनगर वरून आहात का दादा? रवी दादा खूप भारी. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. जेवलात का सर्वजण? कमेंट करून नक्की सांगा. रविराज दादा कमेंट करून नक्की सांगा जेवलात का. शिवाजी दादा तुम्ही जेवलात का? सिद्धार्थ दादा, रजनीताई तुम्ही जेवलात का? राम दादा नक्की सांगा. आणि शिवाजी दादा मध्ये आमच्या इकडे हळदीची सीझन चालू आहे. हळद काढणी आलेली आहे. वा, ओरिजिनल हळद मिळणं म्हणजे कठीण आहे ना. ओरिजिनल हळद मिळणे खूप कठीण आहे. नाहीतर आता ते बाजारची हळद भेटते ना, नुसतं केमिकल असतं, कलर फक्त येतो है ना. हरिश्चंद्र दादा म्हणतायत काय मॅडम आम्ही पण आहे ना. मी काय मॅडम आम्ही पण आहे ना. अस्सल घाटी. जय मराठी. जय हरिश्चंद्र दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? जय मराठी. स्वागत आहे तुमचं. पप्पा नाही पोपट बुटे, तुम्ही काय करता? दादा मी हाऊसवाईफ आहे आणि माझं चॅनल आहे कोकणची प्रीती आहे. या चॅनलचं कोकणातलं कल्चर दाखवते आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असं दोन मिक्सअप आहे. नक्की पहा. सुशील दादा म्हणतोय असेल तर मला पण पहा. दुसरं लग्न करतोय आता मी पण बायकोनी मारलं तर चालेल पण लग्न करतोच आता दुसरं. तुझ्यासाठी नाही बघणार बघ. चुप, तुला कशाला लग्न पाहिजे? आता पोरं सांभाळ. आता लग्न करतोय. बहिणीला सांगू का? हरिश्चंद्र दादा म्हणते आम्ही सांगलीकर, सांगलीचा वाघ आणि शिराळचा नाग. वा वा वा, लय भारी. सांगलीला गरम होतंय का? निलेश दादा म्हणतोय आता सबस्क्राईब युअर चॅनल. जस्ट सबस्क्राईब युअर चॅनल. थँक्यू दादा. निलेश दादा थँक्यू सो मच. तुम्ही सर्वजण सपोर्ट करताय. प्लीज सर्वांनी मला सपोर्ट करा माझ्या चॅनलला, कारण नुकतंच चॅनल आहे. ग्रोथ होते पण मेहनतही तेवढीच घ्यावी लागते. त्यामुळे तुम्ही नक्कीच मला सपोर्ट कराल. आणि सांगली, सातारा, इल्लानगर, गडचिरोली सगळ्या ठिकाणाहून तुम्ही माणसं आलात आणि माझं लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचले म्हणजे नक्की काहीतरी खास असेल आणि तुमच्यातही खास असेल म्हणून मला तुम्हाला सर्वांनी देवाने माझ्यापर्यंत पोहोचवलंय. त्यामुळे नक्की सपोर्ट करा. निलेश दादा थँक्यू सो मच. अमोल म्हणतायत हाय हाय अमोल दादा, नमस्कार. सिद्धार्थ दादा सिद्धार्थ दादा म्हणतायत हाय हाय सिद्धार्थ दादा. गौरी म्हणते हरे कृष्ण गौरी. कुठून आहात आपण? पूनम ताई म्हणतायत चिपळूण. अरे बापरे, चिपळूण वरून आहात का? खूप खूप स्वागत आहे पूनम ताई, खूप खूप स्वागत आहे. माझ्या मिस्टरांचं मामाचं गाव चिपळूण आहे आणि मला पण चिपळूण खूप आवडतं. एकदाच गेलेली पण लय भारी वाटते चिपळूणला. तुम्ही चिपळूण मधून कुठून आहात? सुरेश दादा म्हणते 17 एप्रिलला ठेवू त्याचं नाव. ओके, व्हेरी नाईस. आम्ही बघतो हा, यायला जमलं तर ऍड्रेस पाठवून ठेवू. पूनमताई म्हणताय काय बनवताय? पूनमताई आज ना कंटाळा आलाय, मुलं पण घरी आहेत, तर म्हटलं आज दुपारच्या जेवणाला असं सँडविच वगैरे बनवू, कारण रोज चपाती आणि ते खाऊन खाऊन लय कंटाळा आला. इकडे काय म्हणजे आम्ही जम्मूला राहतो त्यामुळे काय मासे भेटत नाही, काय नाही नीट. त्यामुळे मग काय बोलणार, हेच खावं लागतंय बघा. मिस्टर आता येणार होते, तेवढ्यात त्यांना काम आलं म्हणून थांबले. रामदादा म्हणतात शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग.
हो दादा, मला कळलं. तुम्ही अजून सांगा ना, मालवण मध्ये कुठे आहात, काय करताय? करिश्मा कुंभार, हाय करिश्मा, स्वागत आहे तुझं. कशी आहेस? हरिश्चंद्र दादा म्हणतायत MH 10 सांगली, बोलायला वागायला सर्वात चांगली. ओ माय गॉड. माझ्या समोरच्या एक ताई होत्या आवळेकर म्हणून, तेही सांगलीचेच होते. मिस्टर बीन, हाय मिस्टर बीन, मी पण कोकण कुडाळ येते. अरे वा, कुडाळच आहे काय तुम्ही? मी पण कुडाळचाच असोय. बरे असाय मग? काय शिगमो बिगमो झालो की नाही? हा, शिगमो बिगमो झालो की नाही? धुळवड बिवड केलाय की नाही? कापलाय मग कोंबडा? मिस्टर बिन म्हणतात आम्ही म्हापणकर. ओके, तुम्ही म्हापणकर का? वा वा वा. मिस्टर बिन कुठे राहता? मी कुडाळमध्येच राहते. कुडाळ तालुका आहे. गाव इथं म्हणजे पूर्ण आयडेंटिटी सांगू शकत नाही, म्हणून मी फक्त तालुका सांगते. रमेश दादा म्हणते कधी येते साताऱ्याला? बघू दादा कधी यायला भेटतंय ते. अमोल दादा म्हणतायत, अमोल दादांचा मेसेज मिस आहे, फक्त नाव आलंय. अमोल दादा हाय, नमस्कार. एंटरटेनमेंट म्हणते हाय हाय एंटरटेनमेंट. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, प्लीज डबल टॅप करा, सर्वांनी डबल टॅप करा चॅनलला. प्लीज डबल टॅप करा, पटापटा लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हरिश्चंद्र दादा म्हणते आमच्याकडे गरम नाही होत, आमच्याकडे थंडगार आहे, पाणी आहे, नदी आहे, ऊस आहे, भरपूर पिकतो, भुईमुगाच्या शेंगा आहेत, खायला या आता पण फटाफटा. येतो येतो दादा येतो. एवढं फास्ट येणं शक्य नाहीये. है ना, एवढं येणं फास्ट शक्य नाहीये. मिस्टर बीन म्हणताय हाय, नमस्कार. नमस्कार मिस्टर बीन. नाव, माझं नाव आहे कोकणची प्रीतिया, मी कोकणातली आहे. खुशी कोणाला बघते तिकडे पाठी? हा, कोणाला बघते? कोणा? त्यानंतर मी पटकन सर्वांच्या कमेंट वाचून घेते. कमेंट वाचते पटकन. मिस्टर बिन म्हणतायत संजय पोरियेकर, हाय संजय दादा, नमस्कार, स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं संजय दादा. कुठून आहात तुम्ही? संजय. मिस्टर बिन म्हणते हाय हाय. पूनमताई म्हणतात प्रॉपर चिपळूण. ओ माय गॉड, प्रॉपर चिपळूण मधून आहात का? एक मिनिट हा. गॉडफादर म्हणतात हाय हाय. गॉडफादर दादा नमस्कार, स्वागत आहे. सुशील दादा म्हणतात हो हो ठीक आहे. त्यानंतर मिस्टर बिन हो का? हो, पटापटा लाईव्हला सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. मिस्टर बिन प्लीज चॅनलला जॉईन व्हा, आपलं रोज लाईव्ह असतं. पूनमताई म्हणते तुम्ही कुठे राहता? ताई मी जम्मूला आहे, पण माझं गाव कोकण आहे, कुडाळ, सिंधुदुर्गातली मी. गॉडफादर म्हणते बटाटे वांगी बनवा मग. नाही, वांगी खूप एकदम काय म्हणतात ते हेल्थ वात आहे ना, त्यामुळे नाही खात आम्ही. विष्णू, हाय विष्णू दादा, नमस्कार, कसे आहात? सुशील दादा म्हणते नागपूरला या बर्डी मध्ये, तिथं विचारा सुशीलचं शॉप कुठे आहे म्हणून. नाही बाबा, इथं विचारा. ठीक आहे, येते येते. पूनमताई म्हणतात शिमगा चालू आहे. हो, झाला आता शिमगा, आमच्याकडे 5 दिवसाचा असतो. पूनमताई. मिस्टर बीन म्हणतात होय होय, सिग्मा बी बसलो, धुळवड बी झाली, 5 दिवसात संपला आमच्याकडे. हा, आमच्याकडे पण 5 दिवसातच संपतो बघा, पण मजा येते ना शिगम्यात. शिगम्यात एकदम मजा येते बघा. पूनमताई मिस्टर बीन प्रवीण कांबळे म्हणतात हाय हाय. प्रवीण दादा कुठून आहात? स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या चॅनल मध्ये. मिस्टर बीन तुमचा किती दिवसाचा शिकू असा कुठे राहतो? शिकू
शिकू काय? शिग्मा म्हणताय का? आमचा 5 दिवसाचा शिग्मा असतो. 5 दिवसाचा असतो. प्रवीण दादा नमस्कार, स्वागत आहे तुझ्या. वा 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 वा. त्यानंतर विशाल दादा म्हणताय सतीश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. ताई नमस्कार, रामकृष्ण हरी म्हणतायत. कसे आहात दादा? मी खूप छान आहे. तुम्ही कसे आहात नक्की सांगा मला. विशाल दादा म्हणतायत थँक्यू. विशाल दादा थँक्यू सो मच. बाळासाहेब दादा म्हणतायत हाय हाय. पूनम ताई जम्मू काश्मीर. हो ताई मी जम्मूलाच राहते आम्ही. मी आहे लाईव्ह. ओके मिस्टर बीन, चॅनलला जॉईन कर. पूनमताई चॅनलला जॉईन करा. बाळासाहेब दादा चॅनलला जॉईन व्हा. म्हणजे बाकी जेव्हा दुसरं लाईव्ह सुरू होतं तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतील माझ्या. मिस्टर बी म्हणते हो, वांगी वाटली असतात म्हणून तुम्ही खात नाही का? हा वातड असतात ना, म्हणजे रोज नाही, कधीतरी 1-2 महिन्यातनं खातो. त्यातनं ना गोलमा घालून खाऊ लय आवडतं. संतोष दादा म्हणतात जय मल्हार ताई. संतोष दादा जय मल्हार. कुठून आहात तुम्ही? अनिकेत दादा म्हणते जेवण झालं का ताई? बनवते रे बनवते. जम्मूला काय करता? योगेश दादा म्हणते जम्मूला काय करता? मिस्टरांचा जॉब इकडे आहे ना जम्मूला, त्यामुळे आम्ही इकडे आहोत. पटापटा लाईव्हला सर्वांनी जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून लाईव्हला पटापटा सर्वजण येतील. राम राम कृष्ण हरी. योगेश राठोड म्हणतायत राम राम कृष्ण हरी. दादा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पटापटा लाईव्हला सर्वांनी जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. पटापटा सर्वांनी लाईव्हला जॉईन व्हा. लय वेळ झाला बनवायला जेवण. हा बनवायला वेळ लागणारच ना, क्या करे, जब अच्छा खाना बनाना हो तो टाइम तो लगेगा भाई. तू मेरे हुक्म का सिक्का अलादीन. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. कमेंट करा. अनिकेत दादा म्हणतायत गॉडफादर म्हणतायत डॅम्बिस माणसं नमस्कार. काय हो दादा का म्हणताय आम्हाला डॅम्बिस? आम्ही कसं काय केलं डॅम्बिशगिरी? हम डॅम्बिस नहीं है, हम डॅम्बिस नहीं है. माझी भाजी पण राहते जम्मूला. भाची ओके, भाची राहते का? तुम्ही भाजी लिहिलात. हो का दादा? हो हो हो. कुठे राहते? मैं तेरी हुक्म का सिक्का. मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. सबस्क्राईब करा आणि कमेंट करा लवकरात लवकर. भाजी ताई मिस्टेक झालं असेल टायपिंग. हा हा हा. कसे आहात सतीश दादा? खूप छान चाललंय तुमचं लाईव्ह वगैरे, खूप मस्त. मला बरं वाटतं. पटापट कमेंट करा सर्वांनी. लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. आमचे मिस्टर पळतात लाजून.
इकडे या ना, इकडे या. हा मी बंद केले कॅमेरा. या ह्याच्यात ह्याच्यात काय करू नको. अगो मी आता टेस्ट करेल. नको माका वाटली नाही भूक लागली. सकाळी तोंड मॅगी खाल्लं गेले. पटापट कमेंट करा सर्वांनी. ते समोरच्या ताईन दिले आमचं. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. मी कोण आहे? भाऊजी आहेत का? हो, पळाले भाऊजी लाजून. ते येत नाही लाईव्ह मध्ये. ठीक आहे, पटापट कमेंट करा सर्वांनी. बोलवा भाऊजींना, बघू दे आम्हाला. भाऊजींना स्मार्ट दिसतात ते. नाही, भाऊजी येत नाही लाईव्ह मध्ये. प्लीज पटापट कमेंट करा सर्वांनी. लाईक करा चॅनलला, जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. पहिला दिलेले तर काय टाकू शकते. प्लीज पटापट कमेंट करा, जॉईन व्हा चॅनलला. सतीश दादा लाजरे आहेत का भाऊजी? नाही, म्हणजे त्यांना असं आवडत नाही, लाजतात ते. लाजरे लाजरे, तुमच्या भाषेत लाजरे आहेत, लाजरे. ते तूप घ्या वरचा. तेरे हुक्म का शिक्का अल्लाह. पटापट कमेंट करा सर्वांनी, जॉईन व्हा, बेल आयकॉन क्लिक करा. काय तुपटा झाल्यावरच टाकूच असता जरा असं खालून. हाय सर्वेश, कसा आहेस तू? हॅलो खुशी, कशी आहेस तू? हॅलो खुशी. हाय सर्वेश. सतीश दादा सर्वेश, तुझा मेसेज. हो चालू आहे. गावी नाही गेलं. नाही रे, गावात कसा जातलं. गावी नाही रे, परीक्षा चालू आहे पोरांची. गावात कसं जातलं. तू गे. प्लीज पटापट कमेंट करा. सर्वांचे कमेंट येत नाहीये. पटापट कमेंट करा. शैलेश दादा म्हणतात गावी जातलच तर मुलगी बघा. होय होय, मे महिन्यातच काम करतोय. मुलगी बघूचा. चॅनलला जॉईन करा मग. चॅनलला जॉईन करा मग बघतोय तुमच्यासाठी पोरगी. केलास मग चॅनलला जॉईन? हा, मी गावाक हाय. गावाक हो. अरे वा वा वा. काय शिगमो बिगमो झालो की नाही? हो मग करा करा मग, चॅनलला जॉईन करा तरच तुमका पोरगी गावा शकता, नाही तर कसं कॉन्टॅक्ट होतलो.
बरोबर मग. आणि आंबे पहिली माका आंब्याची पेटी पाठवून दे हा. तर पोरगी बघतलं. आंब्याची पेटी होई आहे देवगडात राहतास मग आंब्याची पेटी नको माका. आम्ही किती लांब असो बघा. झाला सर्व करून तुम्ही कामाक लागा. होय होय चालात. कोकणातलीच होई आम्हा केवढे जम्मू बिम्मूतली चालात. हे आधीच काय तर क्लिअर करा. मंगळवारी धुडवळ हा मी पण मंगळवारीच करतले धुडवळ. हो चिकन आणि वडे बघा. धुळवड स्पेशल ब्लॉग. चिकन वडे कोंबडी वडे. सर्वेश म्हणता धीरज पाटील. हाय धीरज दादा. हाय कोणती लँग्वेज बोलतोय तुम्ही. मी कोकणातली बोलते दादा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली मालवणी भाषा. कोकणातली भाषा तुमका माहिती नाही हो. कोकणातली भाषा बोलते कोकणातली. करंजेची झाली का मला काय माहिती. करंजेची झाली की नाही मला माहिती नाही. मी तर जम्मूला हाय. माझ्या घरची झाली. अरे करंजे हे माझं म्हणजे आम्ही कधीतरी जातो 2-3 वर्षातनं. मराठी सारखी वाटते ती. हा मराठीच आहे. फक्त काय थोडेसे मला जिथलं मला हा शब्द वापरतो तिथं माका तुला म्हणजे तुक्का. अशी भाषा ही. पण छान आहे आमची भाषा. खूप जण माझ्या लाईव्ह वर येऊन मालवणी भाषा शिकलेले आहेत. लातूरची लोक पण शिकतात बघा. विचार करा दादा. लातूरची लोक पण आता घरात बोलायला लागली माका तुक्का. एक ताई आहेत त्या लातूरच्या आहेत तर त्याही शिकतायत आणि आता घरात तेच बोलतायत. ओ माका द्या ओ माका द्या. सुनीता ताई आहेत त्या घरातही आता माका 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 करतात आणि त्यांची मुलं पण माका माका माका. पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. तुम्ही खाऊन घे तुमचा चमचा ना. सरबत बनवतस काय. नाही रे आज जरा सँडविच बनवते. कंटाळलो मग डाळ भात सांबारा बिंबारा खाऊन तर म्हटलं आज जरा एक मिनिट. परी तू पण खाऊन घ्यायचं. तिंका द्या तिंका परीक द्या आणि तुमका द्या. परीक 3 होईल. हा द्या. जय महाराष्ट्र दादा. भूष जरा भूषण धुरी म्हणताय सँडविच झाली नाही अजून. झाली आता गरम गरम सगळ्यांना खाऊ देतोय. काय बोलतलाय जा करता तर लाच खाता ना. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. जय महाराष्ट्र. भूषण दादा म्हणते काय गो करतो सँडविच करते हो.
पैसून दादा सँडविच झाला नाही अजून. संतोष दादा म्हणतायत हाय हाय. संतोष दादा. सर्वेश दादा म्हणते कोंबडी वडे करायचे ना. अरे मी सध्या 1.5-2 महिने झाले मी नॉनव्हेज नाही खात होती, तर आता उपवास करते म्हणून मी खात नव्हती. आता 5 सोमवार झाले की मी खाणार आहे. आता या ट्यूजडे पासून खाऊ शकते मी, मंगळवारी. आणि तू म्हटलंस की नंतर आहे, तर मी पण आता मंगळवारीच करणार धुळवट. सुजित राधो मराठे. हाय सुजित दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं. कुठून आहात सुजित दादा? मालवणचे काय? होय दादा, आम्ही सिंधुदुर्गातले, कुडाळ तालुक्याची. तुम्ही खैले असाय? हो, एक मला कांदा आणून द्या. जय महाराष्ट्र म्हणतात. परी म्हणू की सुंदरा हिची अदा जणू निराळी. तुम्ही काय पण म्हणा, फक्त ताई म्हणा. ताई म्हणा, ताई. कसं बोलताय? सुंदरा फुंदरा. झाला मेसेज इतके तर. हाय इश्कवाला लव. परी म्हणू की सुंदरा हिची जणू अदा जणू निराळी. तूच लिहिलंयस काय ते? मला वाटलं अजून कोणी लिहिलं, नाही तर तो गेला असता माणूस कामातनं. तू लिहिलंस म्हणून मी चुप्प बैठ गई. सुजित दादा म्हणते मालवणी काय तुमका? मालवणी येतात. मालवण तुम्ही खाय ना. चला अहो, एकच खाल्लं खुशी, अजून घे. मागणं नाही की त्या. मालवणी काय तुमका? भूषण दादा म्हणताय आमका पण ठेवा सँडविच. होय हो, ठेवता या की सँडविच पार्टी. सँडविच पार्टी, सँडविच पार्टी. सँडविच पार्टी करूया काय हो दादा? भूषण दादा. सर्वेश दादा म्हणते आमची पण मंगळवारी धुळवड. अरे तू म्हणतेस म्हणूनच मी म्हणते मंगळवारी करतले म्हणून धुळवड. कोकणातली धुळवड. वा वा वा. चिकन, मटन आणि जल्लोष कोकणातली. प्लीज पटापटा सगळ्यांनी लाईक करा चॅनलला. दिलीप जोशी म्हणते जेवण झाले का? हाय दिलीप दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत. सुजित दादा म्हणतात आम्हाला कोकणी लोक आणि खाद्य पदार्थ तिकडे लय आवडतात. होय काय? मग या मग आमच्या कोकणात मे महिन्यात या सुजित दादा. मे महिन्यात या मग. आमच्या घरी पण मंगळवारी धुळवड. ओके, मी पण तेव्हाच करते. मग जेवण झालं का म्हणतायत? चालू आहे दादा. सुरीचं इश्कवाला माझीच आयडी आहे ती. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. गॉडफादर म्हणते परी खुशी. हाय बाळांनू. जेवतायत त्या दोघही. तुम्ही जेवलात का? इश्कवाला म्हणतोय एक तुकडा काढून ठेव भुकेलेल्यांसाठी. येस येस. लाईव्ह मध्ये भुकेले आहेत का सगळे जेवायला? जनार्दन भाऊ म्हणतात हाय हाय. जनार्दन भाऊ, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं.
सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पटापटा लोकांना संदीप दादा म्हणते लोकांना ना हाय पण करा कामनी, लोकांना हिला पण कामनी. काय बोलताय, नीट बोला जरा. सोमनाथ दादा म्हणते हाय. हाय सोमनाथ दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कसे आहात? खूप दिवसांनी आला लाईव्हला. जनार्दन दादा म्हणतात मुंबईवरून आहात का? लय भारी. माझं पण गाव कोकण असा. अरे बापरे, कोकणातली माणसं आली. लय भारी लय भारी. या कोकण आपलंच असा मना सगळ्यांका. जनार्दन दादा मुंबईचे असत पण कोकणातलं गाव तुमचा. इश्कवाला म्हणतायत संदीप तुला तरी कुठं काम आहे, रिकाम टेकड्या काम कर, घरच्यांना बोझ भरू नको. ये होईना बात. तुला काम आहे तर कर का, इथं का आला? मग काय, मग तुला काम नाही म्हणूनच आला की, नाही तर कशाला आला असता? बरोबर ना? हाय तनुजा, स्वागत आहे तुझं. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. जनार्दन आता शिगम्याक जाऊचा असा. शिगमो झालो मग तुमचं 5 दिवसाचंच असता. तुमचं किती दिवसाचं? तनुजा ताई मध्ये कशा आहात ताई? मस्त आहे तनुजा, तू कशी आहे? स्वागत आहे तुझं, खूप खूप स्वागत आहे. तनुजा ताई म्हणते जय कोकण, जय कोकण. तनुजा ताई हॅपी होली. जेवलीस का? सगळ्यांका होळीचे खूप खूप शुभेच्छा. भूषण दादा म्हणतात यंदा आंबो नाय. हा बोला, यंदा आंबो नाय. होय हो, आंबो नाही असं नाही होतं त्याला. पुढे असतील पण असतील ना, खूप असे हे नसतं रे. होय बा. तनुजा ताई म्हणते 28 डन. थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी लाईक करा यार. एक लाईक करने में क्या जाता है भाई. एक लाईक करू तुमका किती वेळ लागता माणसांनो? करा की लाईक सगळ्यांनी. एवढे मेहनत आम्ही घेतो, लाईव्ह घेतो आणि तुम्ही कोणच लाईक करत नाही चॅनलला. काय बोलायचं आम्ही? तनुजा ताई इश्कवाला लो म्हण, सॉरी गॉडफादर मेरे साथ अन्याय हुआ है. क्या हुआ? इश्कवाला लो म्हणतात तो नेट साठी कोणी दिले तर 1 रुपया. ओ माय गॉड, काय ग बाई, अजून देऊ हो? आ इकडे मी 4 अजून 6. बापरे, उगाच केलं एवढी. इश्काला म्हणते गॉडफादर कोणता अन्याय. हा तेच विचारते, गॉडफादरांवर कोणता अन्याय झाला एवढा? बापरे, गॉडफादर तुमच्यावर कोणता अन्याय झाला सांगा, आम्ही त्या अन्यायाला वाचा फोडू शकतो. आमचा तनुजा ताई म्हणते आमचं 15 दिवसाचं शिकवू. अरे बापरे, 15 दिवसाचं. बापरे बापरे, मस्त बघ. तनुजा ताई म्हणते श्री स्वामी समर्थ. इश्कवला म्हणजे आमच्याकडे आंब्याचा मोहर गेला करपून. कसा रे, मळबट आली का जास्त? काय प्रॉब्लेम झाला? तनुजा ताई म्हणतात जय शिवराय. जय शिवराय तनुजा ताई. त्यानंतर गॉडफादर म्हणतात ये बेना मेरी कमेंट नाही वाचली. कुठली वाचली नाही? कधी कधी काय होतंय, नुसते कमेंट आज खूपच येत आहेत. आधी फोटोबा मग विटोबा. ओके, ही का ते प्रेम आहे, आपुलकी आहे आपल्या ठिकाणी, बरोबर आहे, पण सिस्टीमला बोलतोय त्यांनी असं का करावं? ओके, ते कालचं वाटतं. आधी फोटोबा मग विटोबा, हेच का?
तनुजाताई म्हणतात जय हिंद, जय हिंद तनुजाताई. तनुजाताई जय हिंद, जय महाराष्ट्र. ओम नमः शिवाय, जय शनिदेव, जय शनिदेव. जय श्रीराम, जय श्रीराम. राज बाबर म्हणतात हाय. इश्कवाला म्हणते गॉडफादर रहने दे, अपनी बहन, अपनी ही बहना है. मुझ पे नहीं गुस्सा करना. आधी पोटोबा मग विठोबा. नाही हा, मी तसं नाही करत आहे. तुम्हाला माझी कमेंटच दिसली नाही. गॉडफादर म्हणते मैंने विश किया वुमेन्स डे का, लेकिन इसने वाचा नाही मेरी कमेंट. आलीच नाही मला, आणि मी पण विसरली आज वुमेन डे आहे. घेते आता नवऱ्यांकडनं मिस्टरांकडनं 1000 रुपये आज वुमेन डेचे. जाते जरा मेक ओव्हर करायला, जरा काया पलट करून येते. ओ आज वुमेन डे असा, द्या 1000 रुपये. काय हो, खात्यावर पाठवतास माझ्या? पाठवा खात्यावर, वाट बघतोय. हात धुवून आली मी मंडळी. जीव झाला एकुळा सुंदरा. उफ, दमली रे बाबा, दमली ना. तू कमी किती दिलेलं आहे? खुशी तुका कया ता नको घेऊ खुशी. परी काय दर दर पुढे पुढे. तनुजाताई सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मला गॉडफादर दादांनी आठवण करून दिली. बघा ना, घरच्या कामात आम्ही महिला दिन पण विसरतोय. काय बोलणार. गोल गोल फिरत आहे. काय गोल गोल फिरत आहे? क्रिक्स विराट हाय. इश्कवाला लो म्हणते चा मारी बिस्किटचा स्लो. माझा तर चालतोय की चांगला. गॉडफादर म्हणते जाऊ दे, कमेंट गेली मागे. हाय विराट, हाय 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 विराट, हॅलो हाय. शरद दादा मध्ये कुटुंब बोलत आहे. कुठून बोलत आहे? मी सिंधुदुर्गातून बोलत आहे. शरद दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा, प्लीज लाईक करा, सर्वांनी पटापटा लाईक करा. विराट बोलतोय हॅपी वुमन्स डे, हॅपी वुमन्स डे. गॉडफादर म्हणताय आज नाही उद्या आहे. उद्या आहे का? आज तारीख किती आहे? 7. यार काय पचका करता, आधी सांगायचं ना. अमोल रोकडे म्हणतायत अमोल, हॅलो अमोल दादा नमस्कार, स्वागत आहे. गॉडफादर म्हणताय काया पलट करणार, मग आम्हाला कसं करणार? थोडंसं हेअर कटिंग करणार, थोडंसं आयब्रो करणार. नाही हो दादा, मी सारखी पार्लरमध्ये वगैरे जात नाही, आम्हाला टाइमच नाही भेटत. बघा ना, मी साधी सिंपल आहे तुमच्यासमोर. चंद्रनिवासे गोरे, चंद्रनिवास गोरे, हाय चंद्रनिवास दादा नमस्कार. किशोर गगाने म्हणताय नमस्कार ताई, जय गजानन. नमस्कार किशोर दादा, नमस्कार, स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे या चॅनलला, खूप दिवसांनी आलात. काय म्हणताय? घ्या ना अजून, ओ घ्या ना. शरद दादा म्हणतायत आम्ही तुम्हाला कसं ओळखणार, कुटुंब बोलत आहे. ओळखाल. गॉडफादर म्हणते फौजी आज सुट्टी का? नाही दादा, ड्युटी आहे, जाणार आता, नुकतेच आले. इश्कवाला म्हणते चा मारी बिस्किट माझा नेट स्लो आहे की तुझा? माझा नाही रे, वायफाय तर चालतोय.
सुनीता ताई म्हणतात हाय सुनीता ताई नमस्कार स्वागत आहे तुमचं. काय हो सुनीता ताई म्हणतात उद्या आहे ना महिला दिवस. हा ना, हे गॉडफादर दादा बोलले काय मी महिला दिनाची हार्दिक शुभेच्छा. मला वाटलं आजच आहे. आज 8 तारीख. दादा लय डॅम्बिस आहेत ते. डॅम्बिस माणसं मला म्हणतात ते गॉडफादर दादाने स्वतः डॅम्बिस आहेत. उद्या आहे ना महिला दिवस. येस येस उद्या आहे. सुनीता ताई उद्या काहीतरी करूया स्पेशल महिला दिवसाचं. नवऱ्यांना सांगूया हॉटेलमध्ये घेऊन चला. प्लीज लाईक करा, पटापट लाईक करा. रामकृष्ण हरी बोली अमोल दादा म्हणताय रामकृष्ण हरी. पडून बोलताय का दादा? खूप खूप स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, लाईक करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. इश्कवाला म्हणते आयब्रो म्हणजे आईचा भाऊ. आईचा भाऊ रेरी रेरी रेरी. सुनीता ताई म्हणते 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 50 लाईक्स होऊन जाऊ दे, पटापटा लाईक करा. राम गावडे म्हणताय छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग. येस दादा. उमेश दादा म्हणतायत हाय. उमेश दादा नमस्कार स्वागत आहे. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. 29 पटकन 30 नंबरला लाईक करून टाका. 31 नंबरला लाईक करा पटकन. बालाजी भोसले म्हणते रामकृष्ण हरिताई. बालाजी भोसले बोलते लातूर वरून. कसे आहात आपण? अरे वा सुनीता ताई हे बघा लातूर वरून दादा एक आलेत. बालाजी दादा नमस्कार स्वागत आहे. मी कोकणातून आहे आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे. लातूर वरून आमच्या चॅनलला जॉईन झालात. प्लीज लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. रिकाम पण न होते म्हणजे कस्टमरांना सांगू जेवण आणा नाही तर बनवा स्वतःहून. किरण दादा म्हणतात हाय. हाय किरण दादा नमस्कार. कुठून आहात तुम्ही? सुनीता ताई म्हणते आपण दोघी फिरायला जाऊ. येस येस. आणि मुलांना मिस्टरांकडे ठेवू. आणि एक्झाम आहे ना मग मस्तपैकी एक्झामचा पेपरात असा गोल कसा येईल याची बरोबर तरतूद करतील मिस्टर. सुनीता ताई म्हणते मी पण लातूरची आहे. बालाजी दादा बघा बालाजी दादा सुनीता ताई पण लातूरच्या आहेत. प्लीज लाईक करा सर्वांनी. 30 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. 30 लाईक्स होऊन जाऊ दे. पटापटा कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. 29 30 30 31 31 31 लाईकला लाईक करा. 31 लाईकला लाईक करा. कोण करते लाईक? पटापटा बघू लाईक कोण करतंय. इश्कवाला म्हणजे आपल्या मराठमोळ्या बहिणीची लाईव्ह लाईक करून तिच्या मेहनती आणि हसऱ्या चेहऱ्याक आणखी एक सुंदर करूया. बघ ना रे कोणच पटकन लाईक करणार नाही. एक लाईक आता 40 लोक बघतात. त्या 40 लोकांपैकी एकान जरी केल्यान तरी किती ह्या ना. पण काय माहिती या लोकांका. मी जर कोणाच्या लाईव्ह गेले तर लाईक करूनच जाते का तर त्याची तेवढी मेहनत असते ना. एवढा वेळ माणूस तर बसता तुमच्याशी सगळ्यांशी बोलता. मग तुम्ही का नाही करत लाईक? अरे वा लाईक वाढले. थँक्यू. प्लीज अजूनही सर्वांनी लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. कारण 1 तास किंवा त्याच्यापेक्षा जरी इथं असेल तरी माणसाला किती बोलावं लागतं लाईव्हमध्ये. आणि काय लोक म्हणतात अरे लाईव्हमध्ये काय बकड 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 करायचं असतं बाकी काय. पण ते नॉनस्टॉप तुम्हालाही जमणार नाही. समजते का मंडळी? तुम्ही प्लीज डबल टॅप करत राहा. जरी तू कोणाच्या लाईव्हला गेलात तरी करा. कारण तुमच्या एक लाईकने कोणाचं नुकसान नाही होणार आहे ना. प्लीज लाईक करा, पटापटा लाईक करा. तुमचा नेटवर्क प्रॉब्लेम आहे काय आज? लोडिंग होतंय का मिस्टरांनी? हो तुमच्यामुळे माझं लोडिंग होता. ए परी खुशी मोबाईल बंद करा रे. दरवाजा नाही मोबाईल बंद करा. इथं बफरिंग होता. डॉन आ गए है अरे दीवानो मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ कौन. मैं हूँ कौन मैं हूँ कौन मैं हूँ डॉन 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 अरे दीवानो. हम पहले लाइक करते हैं फिर कमेंट करते हैं. इसी को डॉन कहते हैं. 2 दाताचा डॉन आला. अरे 2 दाताचा डॉन आला. असं नको रे बोलू. खूप चांगले आहेत ते डॉन दादा. श्रीकृष्ण दादा म्हणतायत बोल माझे लाडके बहीण. हाय श्रीकृष्ण दादा. हाय विजयराव.
लाईक नंबर 31 ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. थँक्यू विजय दादा, थँक्यू सो मच. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. सुनीता ताई म्हणते मी पण अगोदर लाईक करते. थँक्यू सुनीता ताई. ही आहेत आपली माणसं. डॉन म्हणतायत कमेंट. काय कमेंट तुमची मिस केली का मी? हे बघा ना, आता ह्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटीमध्ये दिसते कमेंट इतना सस्ता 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 पडेंगे तोल 50 लाइक कैसे होंगे? वैश तो मैं बोल रही हूँ. विजय हियर फ्रॉम मुंबई ठाणे. हाय विजय दादा, मी ओळखलं तुम्हाला. कसे आहात तुम्ही? राम दादा म्हणते ताई तुमचा नंबर कोणाला देऊ नका. नाही दादा, नंबर इथं कशाला कोणाला देते? नाही देत मी नंबर. शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग. येस दादा. राम दादा. डॉन दादा म्हणते कमेंट इतना सस्ता इस्ता पडेल गे तोल 50 लाईक कैसे होंगे? राम दादा म्हणते बरोबर आहे ताई. येस, थँक्यू राम दादा. इश्कवाला म्हणते बरं 4 दातांचा डॉन आला, 32 दातांचा. काय रे तू? आहिस्ता आहिस्ता कमेंट मत पडो. ओके. बलराम शुक्ला. हेलो बलराम दादा, नमस्ते. कैसे हो? सवाटा भुजबळ दादा नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कुठून आहात दादा? इश्कवाला लावून दे. आता दात वाढवले, खुश ना? वाढव 32 दात. रामदादा म्हणते समजता ताई. हो दादा. विजय दादा मध्ये ॲडव्हान्स हॅपी वुमेन्स डे. ओके दादा, थँक्यू सो मच. प्लीज उद्या वुमेन्स डे आहे तर सर्व जेंट्सनी पटकन लाईक करा चॅनलला आणि जॉईन व्हा. सुनीता ताई म्हणते लाईक करा पटापट, प्लीज लाईक करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे. बडा करते मी एवढी, तुम्ही लाईक्स पण करत नाही आहेत. 50 लोक बघतायत माझं लाईव्ह. मग लाईक करा यार मंडळी. तुमचा एक लाईकने नाही तर तुम्हाला दिवसभर वाटेल. बघा ना, ती ताई सांगत होती लाईक करायला पाहिजे होतं ना, त्यामुळे पटकन करा लाईक. नंतर वाटेल तुम्हाला की लाईक करायला पाहिजे होतं, तर आताच करा ना लाईक. 50 लाईक्स करायचे आहेत, फक्त अजून 20 लाईक्स पाहिजे आहेत. सुनीता ताई म्हणते डॉन म्हणतोय बाय बाय. डॉन भाई कशाला जाताय? भुजबळ दादा म्हणतायत पुण्यावरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे चॅनलला. नक्की जॉईन व्हा भुजबळ दादा. विजयराव दादा म्हणताय माझा मूवी येत आहे वुमेन्स डेच्या दिवशी. वा वा, नक्की पाहू आम्ही. इश्कवाला लो म्हणते सावता भुजबळ आहे. ओके सावता भुजबळ दादा पुण्यावरून आहात का? खूप खूप स्वागत आहे. प्लीज आय एम सॉरी हा, तुमचं नाव मला जरा वाचायला नाही जमलं म्हणून. रामदादा म्हणते जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय, जय शिवराय. सुनीता ताई म्हणते प्रीतियाच्या नोजवर डबल टॅप करा. येस, माझ्या नोजवर डबल टॅप करा. बघा काय काय मॅजिक होतंय. करा बघू माझ्या नाकावर डबल टॅप. टिंग टिंग. बघू कोण कोण माझ्या नाकावर डबल टॅप करते. पटकन नाकावर डबल टॅप करून बघा पटकन. अरे वा, 33 डबल टॅप केलं. आता 34. बघू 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 कोण नाकावर डबल टॅप करतंय. पटकन. प्रीतिया, कोकणच्या प्रीतियाच्या अरे वा, 34. व्हेरी नाईस. 34. अजून कोणी करतंय बघू का ना. 35 वर माझ्या नाकावर डबल टॅप करायचे. ओ माय गॉड, 35. वा वा वा, मस्त मस्त. 36 नाकावर डबल टॅप कोण करतंय बघू. 36, 35, 36. पटकन करा. रामदादा म्हणतात महिला दिन जय शिवराय. सावता भुजबळ म्हणते कोणाला नंबर देऊ कोणाला नंबर हवा असेल त्याचा ॲड्रेस घेऊन राखी पाठवू द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हो का दादा, नक्की नक्की. कोल्हापुरी दादा नमस्कार. खूप दिवसांनी आलात. कोकणची माणसं साधी बोळी. हा, आम्ही तर माणसं साधी बोळी आहोत. प्लीज डबल टॅप करा प्रीतियाच्या नाकावर. कसे आहात दादा? रामदादा म्हणतायत छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय महाराष्ट्र. धीरज दादा म्हणतायत जय महाराष्ट्र. धीरज दादा म्हणतायत जय श्रीराम, जय श्रीराम. सुनीता ताई म्हणते आज मी जेवण करते. आता मी जेवण करते. ओके सुनीता ताई.
गजानन कांगळे म्हणतायत मेसेज केला कुठे दादांचा. लाईक डन 55. थँक्यू गजानन दादा. कसे आहात तुम्ही? स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं खूप खूप. कसे आहात? रमेश मेश्राम म्हणते जय भीम नमो बुद्धाय, वडोदरा गुजरातवरून. रमेश दादा स्वागत आहे, खूप दिवसांनी लाईव्ह आलात तुम्ही पण. सुनीता ताई म्हणतायत बाय बाय. सुनीता ताई, इश्कवालामध्ये कोकणची माणसं साधी बोळी असतात, पण मन मात्र समुद्रासारखं मोठं असतं. थोडक्यात समाधान मानणारी आणि माणसांना मायेने जोडून ठेवणारी हीच खरी कोकणची ओळख आहे. हे मात्र खरं आहे बाबा, लय भारी. कोकणातली लोक लय म्हणजे त्यांच्याकडे कोणीला तर उपाशी जाऊची नाही, पेट भरून जेवायचं. एक स्वतः मात्र जेवची नाही, पण कोकणातल्या म्हणजे येत ना त्या माणसाक उपाशी नाही पाठवची. रमेश दादा म्हणते लाईक डन. गजानन दादा म्हणते लाईक डन 35. थँक्यू. राम दादा म्हणतात जय भवानी जय शिवराय. थँक्यू सो मच राम दादा. सुनीता ताई म्हणते मला तर खूप मजा येते प्रीती याच्या नाकावर डबल टॅप करायला. ओ माय गॉड, कोणाकोणाला माझ्या नाकावर डबल टॅप करायचं तर पटकन करा, टॅप टॅप पटकन. 36 ला डबल टॅप नाकावर कोण करते बघू. 36 36. ओ माय गॉड, 36 ला डबल टॅप केलंय कोणीतरी, त्याच्यासाठी हाय. 37 ला डबल टॅप कोण करतंय नाकावर माझ्या. ओ माय गॉड, 37 ला पण थँक्यू. हाय फाय. 38. ओ माय गॉड. हाय फाय. हाय फाय द्यायचं, जो माझ्या नाकावर डबल टॅप करेन त्याने हाय फाय द्यायचं. ओके रोहन, हाय रोहन. रोहनने केलंय डबल टॅप, थँक्यू. हाय फाय. आपला भाऊ, हॅलो आपला भाऊ. अजून कोणी केलंय माझ्या नाकावर डबल टॅप? 38 नंबरला कोणी केलंय? कमेंट करून नक्की सांगा माझ्या नाकावर डबल टॅप कोणी केलंय. रामदादा आमचं कोकण भारी हा माऊली. येस येस. 39 ला कोण करते बघू डबल टॅप माझ्या नाकावर. नाक लपून घेणार हा, बघू हा पटकन कोणी डबल टॅप करतंय का नाकावर. हॅलो प्रिया के, हॅलो ताई म्हणतायत. हॅलो प्रिया ताई नमस्कार, स्वागत आहे. इश्कवाला मध्ये वरची कमेंट थोडी हळू वाच. उठली रे. हे जरा हळू वाच, आमच्याकडे भांडण पण लय फेमस आहेत. म्हणजे ओ माय गॉड, 39 वर लाईक झाले आहे. डबल टॅप नाकावर करून नाकावर टिचून लाईक केलेले आहेत. वा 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 वा. ओरिजिनल शिवराय कोकण. ओ माय गॉड, 40 लाईक्स डन नाकावर. अरे वा. सुनीता ताईंनी सांगितलं आणि सर्व नाकावर लाईक केलं. ओ माय गॉड, पटकन 41 लाईक्स. व्हेरी नाईस व्हेरी नाईस. नाकावर सगळी लाईक करतायत बघा. डफली वाले डफली बजा. हा 40 लाईक डन. येस थँक्यू सो मच ऑल ऑफ यू. हात ठेवला तरी मी लाईक करणार. तेरी घुंगरू बुलाते हैं. पटापटा लाईक करा. 42 ला लाईक करा. 42 नाकावर. 42 42 42. ओरिजिनल शिवराय कोकण. प्लीज डबल टॅप डबल टॅप डबल टॅप नाकावर डबल टॅप करा. प्रीतियाच्या नाकावर डबल टॅप करा. नाकावर डबल टॅप करतायत की पंच करतायत? ढफली बजा, हाँ तेरे घुंघरू बुलाते हैं, मैं नाचू तो न जा. जय म्हणतोय. हाय जय नमस्कार. प्लीज डबल टॅप नाकावर. जितू शिंदे मध्ये ताई जेवण झालं का? नाही दादा, बाकीच्यांचं झालं, आमचं जेवायचं आहे. प्लीज डबल टॅप ऑन माय नोज. प्लीज डबल टॅप ऑन माय नोज.
पटापट कमेंट करा. आणि शिकण्याची तयारी तर तुमची जोरदार असेल. खवल्या मांजर, अरे बापरे, खवल्या मांजर किती दिवसांनी खवल्या मांजर पधार रहे हो आप. कहाँ थे अब तक, जंगल में खो गए थे क्या. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. जितू दादा म्हणताय ताई जेवण झालं का. नाही दादा, जेवायचं आहे मला. बाकीची जेवली मुलं. खवल्यामध्ये म्हणते हाय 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 हाय. प्लीज डबल 43 नंबरला लाईक करा. 43 डबल टॅप ऑन माय नोज. नोजवर डबल टॅप करा प्लीज. डबल टैप ऑन. डॉन पकड़ के लाता है क्या करे. ओ डॉन आपका ही तो है, आपका ही तो ये चैनल है भाई, हमें नहीं पता क्या. हम सब जानते हैं डॉन भाई खवल्या मांजर. पटापटा 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. सुनीता ताईंनी पिन केलेली कमेंट्स 50 लाईक्स डन करून प्लीज पटकन करा सर्वांनी. 42 नंबरला 42 माणसं आहेत आणि 42 लाईक झाले आहेत. 43 नक्की होऊ दे. बघू कोण चेंज करतंय, कोणात हिंमत आहे 43 नंबरला लाईक डन करायची. डॉन पकड के लाता है क्या करे. 43 नंबरला लाईक करा. 43 43 43 43. कौन करेगा 43 नंबर को लाइक. फोर्टी 43 नंबरला कोण लाईक करणार. सिक्स्टी 66 लोकांपैकी 43 नंबरला कोण लाईक करेल त्याने लाईक करायचं आणि मला कमेंट करायची. ओके, बघू कोण करतंय. बघू आधी आधी सगळ्यात आधी 46 नंबरला लाईक डन करून कोण मला कमेंट फास्ट करते ते. अब देखेंगे, अब आएगा मजा. 43 नंबर को लाइक कौन करेगा और कमेंट फास्ट कौन करेगा. इश्क वाला गुनगुनावे गीत वाटे शब्द मिळू दे सांबना. हलकी चाहूलू तू एक कळू दे थांबना. गुंतलेला श्वास हो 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 हो. बुद्धा जर्नी छान गीत. थँक्यू बुद्धा दादा. नमस्कार. प्लीज लाईक करा बुद्धा दादा चॅनलला. राम दादा मध्ये ताई गोरो घाबरा नको, आम्ही असो सोबत. होय राम दादा, अजिबात बिहार नाही. कोकणातली माणसं माका फुल सपोर्टला असत. थँक्यू राम दादा. राम दादा आज काय जेवण बिवण काय असा मासे विषय होत की नाही. मालवणचे ना तुम्ही. मस्तपैकी ताजे ताजे फडफडीत मासे गावत असतले. जय भवानी जय शिवराय. जय भवानी जय शिवराय दादा. प्लीज 14 राम दादा म्हणतात होय. अरे वा मजा तुमची. मामका काय नाही गावनायचं. मालवण माझी दीदी आली रे लाईव्हला. प्रथमेश दादा म्हणतायत. मग काय तुम्ही तर काही येतच नाही. कधी कधी येता कधी कधी येतच नाही. राम दादा म्हणतायत होईल होळी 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 ना. आज काय म्हणन काय तिखट पाणी. प्लीज पटापट लाईक करा चॅनलला. डबल टॅप करा. शिगमो शिगमो इलो शिगमो शबय शबय. प्लीज पटापटा लाईक करा. 43 असं झालेलं आहे. प्लीज लाईक करा चॅनलला. 44 नंबरला कोण लाईक करतंय बघू बघू बघू. 44 नंबरला कोण लाईक करतंय. शिगमो रे शिगमो शिगमो रे शिगमो. मी येतोय लाईव्हला. तूच येतं लाईव्हला. मीच येणार नाही लाईव्हला. बरे काय पण मी तर रोज येते. सगळी शिगम्याक बसतो.
इश्कवाला लोक म्हणता मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला, ओके, मी कशाला आरशात पाहू ग ना, मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. फरमाईशा गाण्यांची. यवा कोकण आपलोच असा, रामदादा म्हणतात. होय दादा, सगळ्यांका सांगतो आम्ही, यवा कोकण आपलोच असा. काय प्रथमेश दादा म्हणतात दीदी माझं लग्न ठरलंय. अरे वा, प्रथमेश दादा कधी आहे लग्न? मे महिन्यात आहे का? रामदादा मालवण किल्ल्यावर येत आहे. होय दादा, या वर्षी म्हणजे आता या मे महिन्याच्या सुट्टीत मालवण किल्लो बघूक नक्की येतलंय मी. जवळच घरा असत काय तुमची? रामदादा मावरा खाऊया जरा. येस येस दादा, नक्की नक्की दादा. माझ्या माझ्या चॅनलला जॉईन राहा, म्हणजे माका तुमच्याशी कॉन्टॅक्ट साधता येईल. चुकला नाही. हो बाय. रामदादा म्हणतात ताई लग्न झाला म्हणून सांग, नाहीतर मेसेज करून पिडतले. माझा माम हे बघा, माझा लायसन. प्रथमेश दादा मे महिन्यात आहे 13 तारखेला. प्रथमेश दादा 13 तारीखला तर नाही येऊ शकत मी. शी बाबा, नाही तर आली असती. इश्कवालामध्ये लाईक कसे थांबलेत? लाईक वाढीयात आणि असे सुंदर गाणी ऐकत रवा. प्लीज लाईक करा पटापटा. फक्त 5 लाईक्स पाहिजे आहेत. आणि इश्काच्या मळ्यात प्रेमाची गुलाब. डन डन डन. डॉन दादाच माझे लाईक्स वाढवत आहेत. इश्काच्या मळ्यात प्रेमाचा गुलाब. वा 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 वा. हाय, नमस्कार. पटपट कमेंट करा सर्वांनी. संतोष पारतोळे, हाय संतोष दादा, नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात दादा? हॅपी होली सर्वांना. मी कशाला आरशात पाहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. संतोष दादा प्लीज लाईक करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. सुनीता ताई, सॉरी, रामदादा म्हणतात ग्रुपमध्ये ॲड व्हा, प्रतिष्ठान मालवण. हो दादा, नक्कीच नक्कीच होईल. संतोष दादा म्हणतात ओके ओके. चष्मा नाही लावला ना, डोळ्यांवर ताण येतोय. शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग. कुठे कुठे आहे? व्हॉट्सअप ग्रुप आहे की फेसबुक ग्रुप आहे? संतोष पारतोळे म्हणताय लाईक करा, लाईक करा, प्लीज लाईक करा. कोकण प्रीती या चॅनलला लाईक करा, लाईक करा, लाईक करा. कोकणची प्रीती या चॅनलला लाईक करा. रामदादा म्हणताय शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग मालवण. ओके ओके दादा, नक्कीच. संतोष दादा म्हणते डोकं दुखते का? नाही, डोळ्यांवर भार आला जास्त. कमेंट मगापासून वाचते ना, आणि चष्मा कुठे ठेवला तो आठवत नाही. प्लीज डबल टॅप, प्लीज डबल टॅप करा, पटापट डबल टॅप करा. प्लीज डबल टॅप करा. आणखी एकदा बोल ना, लाईक करा, लाईक करा. कोकणच्या प्रीती याला लाईक करा, लाईक करा, लाईक करा. कोकणच्या प्रीती या चॅनलला लाईक करा. इश्कवाला मध्ये ज्यांना कोकण आवडतं त्यांनी कमेंट टाका आणि लाईक करा. येस प्लीज. जय कोकण म्हणा,
नक्की हे करा. चष्मा घ्या घ्या मग. हा ना, आपण कुठे ठेवलाय तोच भेटत नाहीये. हार्ट अटॅकर मध्ये हा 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 हा. रामदादा मध्ये शिवप्रतिष्ठान सिंधुदुर्ग. हो दादा, मी तेच विचारते, ग्रुप कुठे आहे, म्हणजे असा व्हॉट्सअप ग्रुप आहे की काय, म्हणजे ते असं विचारते मी तुम्हाला. ग्रुपचं नाव कळलं मला. मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकरनाथ रे. ओ मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, शंभुनाथ रे, ओ शंकरनाथ रे. सर से तेरे बहती गंगा, सर से तेरे बहती गंगा, नाम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जप लेता, ओ महादेवा, ओ महादेवा. काश्मीरला चष्मा विसरतोच. काश्मीर जाऊंगी, आईस्क्रीम खाऊंगी. संतोष दादा, येऊ का चष्मा घेऊन? नाही, माझाच असा, पण तो काही गावना नाही ठेवलंय असतो काहीतरी. हा टॅकर म्हणतो माझा तर डोक्यावरच होता, तरी पण मी पूर्ण रूम मध्ये शोधत होतो. माझं पण होतं कधी कधी असं. संदीप भुजबळ दादा म्हणताय 47 नंबर लाईक केलं, थँक्यू संदीप दादा. राम दादा म्हणताय जय भवानी जय शिवराय. राम दादा जय भवानी जय शिवराय. हा टॅकर म्हणते सर्दीने नाक जाम जाम करूंगी. सर्दीने तुझं, माझं नाही, मला नाही सर्दी. रामदादा म्हणताय जय भवानी जय शिवराय. इश्कवाला म्हणतोय जो 50 नंबरला लाईक करणार त्याच्या नावाने कविता बनणार. येस, नक्की नक्की. संदीप दादा म्हणते रंगपंचमीचे फोटो कधी टाकणार? टाकलेत की, शॉर्ट बनवून टाकले की, तुम्ही बघतच नाही माझे शॉर्ट्स वगैरे. पटकन 50 लाईक जो करणार त्याच्या नावाने कविता इन्स्टंट बनवणार. इश्कवाला लव. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. जय संदीप दादा बघ काय म्हणतायत, चष्माला रश्शी लाव म्हणजे गळ्यात राहील. असं मी नाही करणार, हसतील लोक मला. प्रतिनिधी दादा, दीदी 1 मिनिट लाईव्ह बंद करतो, बायकोचा फोन येत आहे. ओके ओके, बोलायचे दिवस आहेत, बोलून घ्या दादा. संतोष दादा म्हणते बाहेर परदेशी एवढं चाललिओ आहे ना, बाहेर परदेशी युद्ध चाललं आहे ना. हो हो हो, इराण आणि अमेरिका. हा टॅकर मध्ये एकदा तर रात्री लाईट गेली होती आणि मी माझाच मोबाईल टॉर्च लावून माझा मोबाईल शोधत होतो. हे भगवान, मोबाईल कुठे टॉर्च लावून शोधतोय. आपली जिंदगी कशी झाली आहे ना आता. सनंदी कलंदर लाईक डन, प्रेझेंट मॅम. कुठे होता एवढा क्लास, 1 तास 25 मिनिटाचा लेक्चर चालू होता माझा. तुम्ही कुठे गेलेलात? हा, एवढा लेट? पनिशमेंट तर मिळणार, पनिशमेंट तर आता तुम्हाला मिळणार. इश्कवाला म्हणतोय हा टॅकर ओल्ड विनोद असा. नाही रे, त्यांना आपला खरा सांगत असता, त्यांना आपल्या जीवनातल्या खरा सांगितल्या मग. अरे वा, 50 लाईक्स डन झाले आहेत आज. व्हेरी नाईस व्हेरी नाईस. संदीप दादा म्हणतात, हा टॅकर म्हणतोय बाय बाय कशाला रे, बाय कशाला, बोल की भावा. मी पण आता ठेवते, माझा पण डोक्यात दुखाक लागला. ऑफिस आहे मॅम. ओके, ऑफिस मध्ये असं आहे, सॉरी आम्ही मस्करी करतोय. रामदादा म्हणताय मालवणी बोलाक नाही येना तर समुद्रात बुडून काढता येईल. कोणाक बोलाक येणार नाही, माका तर येता हो. आता बाकीच्यांका कसं बोलाक सांगतलं ना. कोणी केला लाईक
50वा लाईक. नाव सांगा, पटकन कविता बनणार. कोणी केलंय 50 लाईक्स वर? 60 रुपयाने गॅस वाढलाय, सगळंच महाग होतंय. मी पाणी पिऊन घेते, मला मीटिंग यायला लागली. 1 तास 27 मिनिटं बडा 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 चाललंय माझं. मालवणी. संतोष दादा, तुम्ही खूप छान आहात. थँक्यू थँक्यू दादा. प्लीज करा सर्वांनी. ताई मालवणी येऊन ये सगळ्यांका. हे सगळे मालवणीत बोलणारे असत आता. सनंद सांगलीकर, माझे 48 आहे. मी 50 नंबर लाईक केले. काय पण खोटं बोलतो. आता लाईक केलं, मग आलाच कधी तू? चल डॅम्बिस. रामदत्त म्हणते जय भवानी जय शिवराय. जय भवानी जय शिवराय. चला पटकन पटकन सांगा कोणी 50 लाईक नंबरला डन केलंय ते. नाद खुळा नाद खुळा. 51 करू का आता? येस कर की पटकन. नाद खुळा नाद खुळा नाद खुळा. मला ऐव म्हणजे काय? मी केलं आहे. ओके ओके. नाद खुळा नाद खुळा नाद खुळा. कोकणच्या प्रीतीचा नाद खुळा. जेवण झालं का? 51 52 व्हेरी नाईस. हा टॅकरनेच केली. दीदी तुझं जेवण झालं का? नाही रे दादा. प्रथमेश दादा आता जेवणार आहे. मिस्टर गेले जेवून, मुलांना दिलं, आता जेवणार आहे. लाईव्ह संपलं की. सनंदी मध्ये सनंदी सांगलीकर यांच्यासाठी एक कविता बनवतो. वा वा वा. पण आहेत काय आधी बघ इथं. सनंदी दादा आहात का तुम्ही लाईव्हला? संतोष दादा नीट बोलायचं असेल तर इथं थांबायचं, नाही तर इथून कल्टी मारायचं. नीट कमेंट करायचे असतील तर इथं थांबायचं, नाही तर कमेंट तुमच्या सकट कमेंट सकट मी हाईड करणार. मला परत दिसणार नाही तुम्ही माझ्या लाईव्हला. त्यामुळे नीट बोलायचं. 53 करू का? 54 पण कर, 55 पण कर. हार्ट हॅकर नाव सांग मग बनवेन. ओके हार्ट हॅकर तुझं नाव सांग. जीवन बोलतोय तो. जीवनावर कविता बनवू का? जीवनवर. येस येस येस. रामदादा जय भवानी जय शिवराय जय प्रतिष्ठान सिंधुदुर्ग. भावा भावा वाईट कविता करू नकोस रे फक्त. नाही रे तुझ्यासाठी चांगलं बोलतो तो. खूप छान करतो. जीवनसाठी एक कविता. ओके. मी पण एक कविता केली, ती तुम्हाला ऐकवायची आहे का? मी पण एक कविता केली, मी लिहून ठेवली आहे. नाद खुळा नाद खुळा नाद खुळा. दाजीबा नाद खुळा. नाद खुळा नाद खुळा नाद खुळा. दाजीबा नाद खुळा. ही बघा मी स्वतः कविता केली आहे, लिहून ठेवली आहे. पण ही मी ना कोकणची ताई या चॅनलवर टाकणार आहे, तिथंच बघा. हे चॅनल वेगळं आहे ना, मला त्याच्यासाठी पाहिजे होती. 54 करू का? हो 54 पण कर. नाद खुळा नाद खुळा नाद खुळा. धाजीबा नाद खुळा. नाद खुळा नाद खुळा नाद खुळा. धाजीबा नाद खुळा. प्रथमेश दत्त ताई आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान मास चालू आहे. ओके खूप छान दादा. छत्रपती संभाजी महाराज हे आपल्यासाठी काय आहेत हे फक्त मराठ्यांना माहिती आहे. सनंदी म्हणते अरे आम्ही आहोत दगड, आमच्यावर काय कविता बनणार, मातीतच.
हा टेकर म्हणते झाले 54. अरे वा 54 झाले, 55 झाले. मालवण कट्टा कुडाळ सावंतवाडी. काय हे मालवण कट्टा कुडाळ सावंतवाडी? नाद खुळा नाद खुळा नाद खुळा ताजीबा नाद खुळा नाद खुळा नाद खुळा नाद. अंकित भाई आ गए क्या आप खुशबू लगा के? हाय अंकित भाई, कैसे हो दीदी जी? आपको भी अंकित भाई आपको हवा में प्रणाम. मैं ठीक हूँ. प्लीज डबल टॅप. रामदादा म्हणताय शिगमो चालू हा ताई. हो दादा आमच्याकडे 5 दिवसाचं संपलो. संतोष जाधव म्हणताय येतो बरं येतो आता. हो संतोष दादा लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. मैंने खुशबू नहीं लगाई. फिर क्या क्यों नहीं लगाई? आना था ना खुशबू लगा के मेरे लाईव्ह पर. संतोष दादा म्हणते येळकोट येळकोट. जय मल्हार, जय शिजाऊ, जय शिवराज, जय शंभूराजे. बाई बाई मी केवढ्या मोठ्याने बोलती. लोक म्हणतील बाई खोळवली काही काय. अरे कुठे बोललीस तू कविता? असं हे जीवन नावाचं व्यक्तिमत्व. अरे मी मला ही भेटलीच नाही. इश्कवाला जीवनसाठी एक कविता बोलले होतो ते मी वाचून दाखवते सर्वांनी. जीवन नावातच अर्थ दडलेला हसत जगण्याचा धडा शिकवणारा, अडचणी आल्या तरी न घाबरणारा, स्वप्नांच्या दिशेने धावणारा, मनाने साधा विचारांनी मोठा, माणसात माणूस म्हणून उभा राहणारा असा जीवन. खरंच खूप इश्कवाला लव, खूप छान मसलत प्रेम, खूप छान तू कविता करतोस. व्हेरी नाईस. खरंच मला अभिमान आहे तुझा. एडवोकेट अंकित म्हणते दीदी प्रीतिया दीदी जी हवा में प्रणाम. आपको भी हवा में प्रणाम. राम राम. असं हे जीवन नावाचं व्यक्तिमत्व जिथं जाईल तिथं आनंद पसरवणारा. हो जीवन पण खूप छान आहे मुलगा आणि प्रेम पण खूप छान मुलगा आहे. कैसे हो दी? मैं अच्छी हूँ. बरं येतो आता. संतोष दादा म्हणतात मैं खुशबू. ओके हाडेकर. वा भावा एक नंबर, आवडली मला. बघ मी सांगितलेलं ना इश्कवाला लोक खूप छान बोलतो. हे भगवान हवा में आशीर्वाद होता है, नहीं हवा में प्रणाम भी होता है. तुम्ही नाही पता. माझी कमेंट गेली बघ. हा वरती गेली, मी वाचली. नितीन दळवी म्हणतायत जय महाराष्ट्र ताई साहेब. जय महाराष्ट्र. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन व्हा. कोणी चॅनलला जॉईन नाही केले त्यांनी प्लीज जॉईन व्हा. आता मी लाईव्ह संपवते. ॲडव्होकेट अंकित वर्मा म्हणते खुशबू आपकी वहिनी लगाती है. सुप्रिया वहिनी वो मेरी दीदी है. एडवोकेट अंकित बोलतोय खाना खा लिया क्या दीदी जी? नहीं अभी खाऊंगी. एडवोकेट अंकित वर्मा म्हणते जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. तर मंडळी चला आता लाईव्ह संपवते मी. सर्वजण आलात, खूप सपोर्ट केलात लास्ट पर्यंत. थँक्यू इश्कवाला लव प्रेम. थँक्यू सो मच. थँक्यू हार्ट हॅकर. थँक्यू संदीप दादा, संतोष दादा, राम दादा. थँक्यू सो मच. तुम्ही मला लास्ट पर्यंत सर्वजणांनी साथ दिलात. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांना आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. प्रथमेश दादा बाय बाय. सांगलीकर बाय बाय. जय संभाजी शिवाजी महाराज की जय हो. चल आता काम पण पेंडिंग आहेत. इश्कवाला लव सॉरी हा प्रेम, तुम्हाला खूप सपोर्ट करतोस आणि येतोस तेव्हापासून लास्ट पर्यंत थांबतोस. खूप खूप धन्यवाद. थँक्यू सो मच. राजेंद्र दादा म्हणतायत हाय हाय हाय. राजेंद्र दादा कसे आहात तुम्ही? आता लाईव्ह संपवते हो दादा, तुम्ही लेस्ट आलात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. ॲडव्होकेट अंकित वर्मा हसतोय. तर थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा आणि आता लाईव्ह संपवते. बाय बाय. टेक केअर. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटू आपण याच वेळेला. बाय बाय. एक बाय बायची कमेंट करा लास्टला. बाय बाय. राजेंद्र दादा बाय बाय. धन्यवाद. नको एक ग्लास पानी दो. ओके मैं लेकर आती हूँ पानी, तब तक आ जाओ इधर. बाय बाय सर्वांनी. इश्कवाला लव तू जेवलास का? जेवून घे बाबा, वाजले बघ किती. जेवलास का तू? जेवलास का?
बाय बाय. मी पण आता जेवते, तू पण जेवून घे. बाय बाय. ओके, मी पण जेवते आता. बाय बाय. टेक केअर.